नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे। आपण डिपार्टमेंटल PSI पूर्व परीक्षेचे सराव पेपर या ठिकाणी बघतोय। नवीन पॅटर्न नुसार टेस्ट पेपर 5 या ठिकाणी आपल्या समोर आहे। भाषा पेपर आहे। मराठी आणि इंग्लिशचे प्रश्न आपण बघणार आहोत। अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज आणि बॅच आणलेली आहे। फास्ट ट्रॅक बॅच तुम्ही 10 स्पेशल टेस्ट घेऊ शकतात। अजूनही तुमच्याकडे शेवटचे 10-15 दिवस बाकी असतील। अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन टेस्ट पेपर तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्हाला एक नंबरही देतोय पुढे व्हॉट्सअप नंबर, त्यावरही तुम्ही टेस्ट पेपरचे पीडीएफ मिळवू शकतात। पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे। द्विज या शब्दाचे अनेक अर्थ असणारा योग्य पर्याय ओळखा। द्विज भुसूर, पक्षी, श्रेष्ठ, विप्र, दूध, दही, ब्राह्मण, दात, पक्षी। द्विज म्हणजे काय? खाली विविध ऑप्शन आहे, ए बी सी, ए सी। द्विज म्हणजे ब्राह्मण, द्विज म्हणजे दात, द्विज म्हणजे पक्षी। ब्राह्मण, दात, पक्षी म्हणजे मित्रांनो इथे उत्तर आपलं येते 2 नंबरचं, फक्त सी बरोबर। द्विज म्हणजे दोनदा जन्मलेला असं त्याला म्हटलं जातं किंवा पक्ष्यांनाही म्हटलं जातं, ब्राह्मणाला म्हटलं जातं। दात दोनदा उगवतो। मुलांना तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे। तुम्ही हे सर्वनाम कोणते बघा, प्रश्न दर्जेदार या। अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला ज्या टेस्ट सिरीज आपण दिल्या आहे ना, त्या जर तुम्ही 10च्या 10 टेस्ट सोडवले, आपले जे पोलीस खात्यातले बंधू भगिनी आहेत, तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होणार आहे। महाराष्ट्रामध्ये सर्वात जबरदस्त टेस्ट सिरीज तुम्ही या ठिकाणी बघताय। तुमच्या समोर एक घोडा मैदान समोर आहे, तुमच्या समोर हे प्रूफ आहेत। तुम्ही काय प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, संबंधी, अनुसंबंधी 2 नंबरचा प्रश्न। मुलांना तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे। आता इथे जे तुम्ही आहे ना, समोरच्या बद्दल बोलले जाते द्वितीय पुरुषी, समोरच्या व्यक्तीबद्दल बोलले जाते त्याला आम्ही द्वितीय पुरुषी म्हणतो। 4 चाकीतून येणारे आजोबा अद्याप आलेले नाहीत, उद्देश ओळखा। बघा, 4 चाकीतून येणारे आजोबा अद्याप आलेले नाही, उद्देश काय आहे? येणारे कोण? येणारे कोण? उद्देश कोण? करता कोण? करता म्हणजेच उद्देश असतो आणि इथे येणारे आजोबा आहेत। हितवादी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? दुष्ट, हितचिंतक, हितेच्छू, हितैषी 4 नंबरचा प्रश्न आहे। हितवादी म्हणजे एखाद्याचं भलं करणारा। हितचिंतक त्याला आम्ही हितवादीला हितचिंतक म्हणू शकतो, हितेच्छू म्हणू शकतो, हितैषी म्हणू शकतो। मात्र दुसऱ्याचा राग मत्सर करणारा हा कल्याण करणारा आहे, त्याचे विरुद्धार्थी येतो दुष्ट। रस्त्याच्या बाजूने काही मुले चालली होती या वाक्यात आलेल्या विशेषणाच्या बाबतीत पुढील कोणते विधान बरोबर आहे? बघा, आता इथे जर बघितलं तुम्ही तर इथे विशेषण कोणतं आलं माहिती? काही मुले। काही काय? गणनावाचक, क्रमवाचक, पृथकत्ववाचक, अनिश्चित 5 नंबरचा प्रश्न आहे। जे निश्चित किंवा ठराविक अशी संख्या दाखवत नाही त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही निश्चित नाही, अनिश्चित संख्या विशेषण असं म्हणतोय। खालीलपैकी योग्य विरामचिन्हांचा उपयोग केलेलं वाक्य कोणतं? बघा, योग्य विरामचिन्ह। आवडले का तुला हे पुस्तक? कसं लिहिणार तुम्ही वाक्य? 6 नंबरचा प्रश्न आहे। आवडले का तुला हे पुस्तक? हे प्रश्न आहे, प्रश्न चिन्ह आलं पाहिजे, पण कुठे? इथे नाही चालणार, इथे तर नाहीच चालणार। आवडले का तुला हे पुस्तक सरळ वाक्य, इथे कामाची गरज नाहीये। 3 नंबरचं उत्तर आलं पाहिजे। कोणत्या शब्द जातीमध्ये लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होत नाही? बघा, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी, केवळ प्रयोगी। आता, उद्या, इथे, इकडे क्रियाविशेषण आहे। मागे, पुढे, करिता, साठी शब्दयोगी अव्ययी आणि अथवा, परंतु म्हणून उभयान्वयी आहे। अरे शाबास, अबबो, ओहो। थोडक्यात काय? अविकारी, ज्याच्यात बदल होत नाही त्याला आम्ही काय म्हणतोय? अविकारी, न बदलणारी। मग इथे हे क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी, केवळ प्रयोगी सर्व पर्याय बरोबर आहेत। भावी प्रयोगातील क्रियापदाचे रूप नेहमी कसे असते? योग्य पर्याय निवडा। भावी प्रयोग आहे, क्रियापदाचं रूप कसं आहे? कर्त्याचं लिंग, वचन, पुरुष भेदानुसार बदलतंय। कर्त्याच्या पुढे इथे कर्माचे पाहिजे होते, कर्म त्यानुसार बदलते आहे। पुढे लिंग, वचन, पुरुष भेदानुसार बदलत नाही, नेहमी प्रथम विभक्तीत असते, नेहमी तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी असते। भावी प्रयोग म्हटलं की मला वाटतं कोणाचाही चुकलं पाहिजे, नेहमी तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी। 8चं उत्तर 4 आलं पाहिजे। बोलताना एखादे वाक्य तुटल्यास, स्पष्टीकरण द्यायचे झाल्यास टिंब चिन्हाचा वापर करावा। स्वल्पविराम, अर्धविराम, संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह।
एखादा वाक्य तुटलं आहे त्याचं स्पष्टीकरण द्यायचं बघा. अशा पद्धतीचं चिन्ह एक म्हणजे असं आडवी रेषा आहे, त्याला आम्ही काय म्हणतो, त्याला आम्ही अपसारण चिन्ह असं म्हणतोय. मित्रांनो, डिपार्टमेंटल PSI पूर्व परीक्षेची आपण संपूर्ण तयारी करून घेतोय अभ्यास कट्टा ऍपवर. त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज आहे, तुम्हाला कोर्स आहे, फास्ट ट्रॅक बॅच आहे. तुम्ही शेवटच्या टप्प्यात जॉईन होऊ शकतात, व्हिडिओज बघू शकतात आणि तुमच्याकडे खूपच कमी दिवस असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन नोट्स आणि टेस्ट सिरीज घेऊ शकतात. टेस्ट पेपर सोडवा, मला वाटतं तुमचा स्कोर वाढणार आहे. च ही ना सुद्धा फक्त देखील ही कोणती अव्यय आहेत बघा, ही गाजलेली, ही दीर्घ पाहिजे. क्रिया विशेषण, शब्दयोगी, केवळ प्रयोगी, उभयान्वयी अव्यय. 10 नंबरचा प्रश्न आहे काय, ही कैवल्यवाचक म्हणजे त्याच्यातला प्रकार आहे पुन्हा, त्या जातीतला प्रकार आहे कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय. त्यामध्ये च आणि ना ही येतात कैवल्यवाचक मध्ये, आणि ही सुद्धा फक्त ही जी आहे ना ही संग्रहवाचक मध्ये येतात, की काहीतरी आपण ऍड करतोय. अगोदर, पूर्वी, मागे, पुढे, उद्या, परवा या शब्दयोगी अव्ययांचा प्रकार ओळखा असं म्हटलेलं आहे. अगोदर, पूर्वी, मागे, पुढे, उद्या, परवा. कालदर्शक, स्थलदर्शक, योग्यतावाचक, परिणामवाचक. 11 नंबरचा प्रश्न आहे. अगोदर, पूर्वी, मागे, उद्या, परवा काय आहे? कालदर्शक शब्दयोगी अव्यय आहे. दीन या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? दीन, गरीब, दर्जेदार, लीन. 12 नंबरचा प्रश्न आहे. हीन, आपण एखाद्याला हीन म्हणतो ना, म्हणजे गरीबचा विरुद्धार्थी श्रीमंत येतो. लीनचा समानार्थी शब्द जर बघितलं मग तल्लीन, गर्क, मग्न ते येतात. त्याच्यामध्ये तो एक हा दीन रसवाला, हा दीन म्हणजे गरीब, हा दीन म्हणजे दिवस, आणि हा हीन त्याचा विरुद्धार्थी दर्जेदार असा होतो. हा दीन म्हणजे गरीब आहे, हा दीर्घ दिन म्हणजे गरीब. मी देवळात गेलो तेव्हा आपण इकडे घरी आलात का या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार सांगून विभक्ती व वचन ओळखा. सर्वनाम कोणतं आहे, त्याची विभक्ती कोणती, त्याचं वचन कोणतं? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. आता इथे सर्वनाम आहे मी, कोणता प्रकार आहे? हा पुरुषवाचकचा प्रकार आहे. दर्शक आहे, संबंधी, आत्मवाचक काय? आणि मग त्याच्यामध्ये मी म्हटलं मग तो कोणता आहे? तो 13 नंबर, तो तर पुरुषवाचक आहे. आणि विभक्ती द्वितीया, वचन अनेक वचन आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय, पुढील पैकी कोणत्या वाक्यामध्ये दर्शक सर्वनाम आहे? बघा, दर्शक पुढे. हे मी तुला काल सांगितले ते पुस्तक, ते फार वाचनीय पुस्तक आहे. 14 नंबरचा प्रश्न आहे. बघा, दर्शक सर्वनाम कोणतं आहे? हे मी तुला काल सांगितले ते हे पुस्तक. बघा, हे दर्शक सर्वनाम आहे. ते फार वाचनीय पुस्तक आहे. इथे सुद्धा दर्शक आहे, अ आणि ब दोन्ही मध्ये दर्शक सर्वनाम आहे. लयलूट या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा, लयलूट समानार्थी चंचन, रेलचेल, लुटलेले, कमतरता. 15 नंबरचा प्रश्न आहे. रेलचेल, लयलूट म्हणजेच रेलचेल. भरमसाठ, विपुल, भरपूर, मुबलक, अफाट, अनेक शब्द आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते कोणत्या काळात उदाहरण आहे? भविष्य, भूत, वर्तमान, रीती. 16 नंबरचा प्रश्न आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते वर्तमान काळाचं उदाहरण आहे. मराठीमध्ये शब्दांची एकूण किती जाती आहेत? 7, 6, 5, 8. 17 नंबरचा प्रश्न आहे. शब्दांची एकूण 8 जाती आहेत. भाववाचक नाम ओळखा. उंची, शरद, पुस्तक, झाडे. भाववाचक नाम कोणतं? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. इथे जर शरद विशेष नाम, पुस्तक सामान्य, झाडे सामान्य, इथे उंची भाववाचक. पक्ष या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. पक्षसाठी समानार्थी शब्द. बाजू, पथ, संत, ओहळ, पक्ष. आपण एखाद्याची बाजू घेतोय, एखाद्याची कड घेतोय. कड हा शब्द लिहून घ्या. बघा, जे नवीन वाटतं तिथे लिहित चला. पक्ष म्हणजे एखाद्या विषयाबाबतचं तत्व, सिद्धांत, गट असाही त्याचा अर्थ होतो. बाजू म्हणतो आपण त्याला. बघा, तुम्हाला समानार्थी शब्दाचे जोड्या विचारला. 20 नंबरचा प्रश्न आहे. ढग, देव, सूर्य, चंद्र काय कशाला काय म्हणतो आम्ही? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. ढग म्हणजे काय? ढग म्हणजे पयोधर. देव म्हणजे अमर. मग सूर्याला आम्ही काय म्हणणार? सविता म्हणणार की हिंदू म्हणणार? प्रश्न भारी आहे. सूर्याला आम्ही सविता म्हणणार, चंद्राला आम्ही हिंदू म्हणणार.
उत्तर आलं पाहिजे. खाली तसे ऑप्शन दिलेले आहेत. पुढे मी जातोय. मित्रांनो, डिपार्टमेंटल PSI ची टेस्ट सिरीज तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचे डिपार्टमेंटल PSI 10 स्पेशल टेस्ट या ठिकाणी तुम्हाला डिपार्टमेंटल PSI चे आहे. गणित बुद्धिमत्तेचे 100 पेपर, इंग्लिशचे 20 टेस्ट पेपर, GK चे या ठिकाणी पेपर आहेत, मराठीचे पेपर्स आहेत, करंट अफेअर्सचे पेपर आहेत. 299 रुपयामध्ये तुम्हाला हे सगळे सराव पेपर भेटणार आहेत. तुमच्यासाठी फोनपे गुगल पे नंबर आहे 8698343312. या नंबरला पेमेंट करायचं आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. तुम्हाला सगळं मटेरियल इथे भेटणार आहे. पुढे आहे उतारा. तुम्हाला एक उतारा देतोय. ही PDF तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटेल, टेस्ट सिरीज मध्ये भेटेल किंवा या व्हॉट्सअपलाही तुम्हाला वरती जे दिलंय त्यावर तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला उतारा वाचायचा आहे, उतारावरचे प्रश्न सोडवण्याचा सराव करायचा आहे. त्याचे प्रिंट करा आणि नंतर अभ्यास करा. नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता इंग्लिशचे प्रश्न आपण बघूया. इंग्लिश फार महत्वाचं. इंग्लिशवर रिझल्ट ठरणारे डिपार्टमेंटल PSI वाल्यांचा आजच सांगतो, कारण आपल्याला माहिती आहे इंग्रजीकडे दुर्लक्ष करणारे आहे आणि ज्याने इंग्रजीकडे दुर्लक्ष केलं त्याच्याकडे मात्र नक्कीच MPSC दुर्लक्ष करते, हे विसरू नका. Fill in the blank with the correct pronoun in the given sentence. I know this man dash is a black belt in karate. 26 नंबरचा प्रश्न आहे. I know this man, he, she, I, who. This man, who is a black belt in karate? Who is the most appropriate pronoun here? We generally use the relative pronoun. Who for a living thing, man is the given sentence. Living thing काय ते man आहे. त्या man बद्दल मी वापरतोय. Fill in the blank with suitable conjunction. You cannot go abroad. Dash you get the visa. 27 नंबरचा प्रश्न आहे. You cannot go abroad until you get the visa. Until म्हणजे काय? Up to the point in time or the event mentioned. त्या क्षणापर्यंत, त्या ठिकाणापर्यंत. Fill in the blank with the correct word phrase. This book will dash be my favorite. Fill in the blank. This book will ever, always, utmost, to. करेक्ट फ्रेज कोणती आहे? करेक्ट वर्ड कोणता आहे? This book will always be my favorite. Always काय? Adverb आहे. An adverb is a word that describe a verb, an adjective, another adverb or even a whole sentence. आणि ते always काय आहे? An adverb of frequency आहे. Adverb चे आपण जे प्रकार बघतो ना, त्याच्यातला जो फ्रिक्वेन्सी वाला आहे ना, describes how often an action happens. Actions कशी घडते? नेहमी घडते. मग त्यामध्ये ऑफन असेल, ऑलवेज असेल, नेव्हर, रेअरली, सेल्डम यासारखे शब्द आहे. इंटरेस्टिंग, महत्वाचं आहे. मग ऑलवेज म्हणजे काय? ऍट ऑल टाइम्स किंवा फॉर एव्हर असं आपण म्हणतो. पुढे जातोय. तुम्हाला कळतंय का मी जे शिकवतोय? पूर्ण जर तुम्ही व्यवस्थितपणे जर मन लावून हे लेक्चर केलेत तर मला वाटतं तुमचा स्कोर वाढणार. I received his message dash 8 o'clock dash this morning. काय? प्रिपोजिशन वरचा हा प्रश्न आहे. Complete the below sentences by choosing the correct prepositions from the options given for the questions. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर द्यायचं आहे. I received this message at 8 o'clock in the morning. In the morning. Choose the correct form of the modal auxiliary verb for the given sentence. Jim has been traveling all day by bus and so dash be very tired. बघा, महत्वाचं आहे. आता तुम्हाला थोडंसं इथे वरचं जरा स्पष्टीकरण करून सांगतोय की ऍट कुठे वापरायचं, इन कुठे वापरायचं. इन जो वापरतो ना मी, फॉर मंथ, इयर, सेंचुरीज किंवा लॉंग पिरियड साठी आम्ही इन वापरतो. आणि ऑन जो आम्ही वापरतो, ऑन हा आम्ही डेज साठी किंवा डेट्स साठी आम्ही वापरतो आहोत. To choose the correct form of the modal auxiliary verb for the given sentence. Jim has been traveling all day by bus and so dash be very tired. 30 नंबरचा प्रश्न आहे. Jim has been traveling all day by bus and so must be very tired. Must be very tired. Must, it is used to show that something is very likely, probable or certain to be true. मग तुम्हाला शाल कुठे वापरायचा? शाल कॅन यूज. वी कॅन यूज शाल इन्स्टेड ऑफ विल विथ
आय अँड वी. बघा आय किंवा वी जिथे आहे तिथे आम्ही शाल वापरतो. मग वूड कुठे वापरायचा? वी यूज वूड ऍज द पास्ट ऑफ विल. विलचा पास्ट जिथे का तिथे. So it is used to make hypothesis. In this condition we imagine a situation. तिथे वूड आम्ही वापरू शकतो. युजेस फार महत्वाचे आहे. Use the appropriate form of verb to complete the given sentence. My mother dash me about her hometown. My mother told, speak, said, tell. काय 31 नंबरचा प्रश्न आहे. My mother dash told. My mother told me. Told can be used as a transitive verb. Told जो आहे ना तो ट्रान्झिटिव्ह वर्ड म्हणून आम्ही वापरतोय. ट्रान्झिटिव्ह वर्ब म्हणजे सकाळ त्याला सकर्मक क्रियापद म्हणतोय आपण. आणि सेड जे आहे ना हे सेड कॅन बी यूज आयदर वे बट इज मोस्ट कॉमनली यूज इन इनट्रान्झिटिव्ह फॉर्म मध्ये सेड आम्ही वापरतोय. फरक फार महत्वाचं. तुम्ही ते वरती बघितलं, तुम्ही ते कॅन हा ऑप्शन बघितलं, तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की यूज कॅन टू टॉक अबाउट द ability to do something at a specific time in the present or future. ability असेल आम्ही कॅन वापरणार, तेही लक्षात ठेवा. Choose the appropriate tenses to fill in the blanks in the given sentence. He died a short of cash, so he died as me post dated check. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. He died a short of cash. He has been, will, is. आणि पुढे तुम्हाला थोडस इथे इज समोर हॅड येणारच नाही. विल बी, विल गिव्ह तसं येऊ नाही शकत. हॅज बीन गिव्हिंग नाही. He was short of cash. So he gave me a post-dated check. पुढे आहे डायरेक्शन. Do you have time to complete the assignment by next week? बघा. Do you have time to complete the assignment by next week? 33 नंबरचा प्रश्न आहे. Use the appropriate determiner. Do you have enough time to complete the assignment by next week? Enough time. Spot the noun that has no plural form. Butter, tooth, ring, patient. Spot the noun that has no plural. कोणत्या नाउनला प्लुरल फॉर्मच नाहीये? प्रश्न भारी आहे. उत्तर द्यायचंय. अनकाउंटेबल नाउन कोणते? बटर पदार्थाचे नाव. Uncountable nouns are that type of nouns that cannot be counted. They either signify an uncountable mass or an idea, an abstraction or quality. एकतर मास असू शकतो, an idea असू शकते, abstraction असू शकतो, quality असू शकतो. Uncountable nouns have only a singular form as they can't be preceded by a numeral. आपण हे नाही करू शकत, त्याला वाचून आपण गणना नाही करू शकत. मग इथे मेनी, मोस्ट, लिटल आणि इनफ याचे युजेस तुम्हाला माहिती आहे. आता इथे मेनीच्या बद्दल जर बघितलं ना, वी कांट यूज मेनी विथ इट ऍज वी यूज मेनी टू रेफर टू लार्ज नंबर ऑफ समथिंग काउंटेबल. बघा मेनी कुठे वापरायचं? इथे काउंटेबल आहे. मोस्ट, when we are talking about the majority of something in general, we use most plus noun. Little कुठे वापरायचं? We use little with countable nouns. Countable nouns मध्ये little वापरायचं. Enough is a determiner, a pronoun or an adverb. We use enough to mean as much as we need or want. प्रत्येकाचा एक वापर आहे. Improve the underlined part of the sentence. Choose no improvement as an answer if the sentence is grammatically correct. The water leaked in with a hole in the roof. 35 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. With a hole. मग with ला through a holes म्हणणार आम्ही. No improvement. By a hole. Through a hole. कसं वापरणार आम्ही? The water leaked in through a hole in the roof. Which sentence is written in the active voice? Active मध्ये कोणतं लिहिलंय? बाय आला टाटा बाय बाय करा. 36चं उत्तर द्या. काही गोष्टींना टाटा बाय बाय करायचं असतं. द चिल्ड्रन ऍट द केक. द चिल्ड्रन केक ऍट द चिल्ड्रन. नाही, इथे चुकलंय. द चिल्ड्रन ऍट द केक. ऍक्टिव्ह आहे, सरळ आहे. मित्रांनो, अभ्यास कट्टा ऍपवर तुम्हाला स्वतंत्र बॅचेसही जॉईन करता येतील. चालू घडामोडीची बॅच आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे, मराठीची स्पेशल बॅच, इंग्लिशची स्पेशल बॅच, जीकेची स्पेशल बॅच,
आणि डिपार्टमेंटल PSI च्या टेस्ट सिरीज आहे अभ्यास कट्टा ऍपचा लोगो तुम्ही या ठिकाणी बघतायत. प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा आणि आपला अभ्यास सुरू करा. पुढे जातोय. चूज द करेक्ट आर्टिकल टू कंप्लीट द सेंटेन्स. करेक्ट आर्टिकल. Dog is barking loudly. The and none of these. 34 नंबरचा प्रश्न आहे. The dog is barking loudly. द का स्पेशल काहीतरी असेल. तो स्पेशल डॉग बद्दल बोलले जाते. Which sentence is grammatically correct? We was going to the movies. They were going to the movies. He were going to the movies. They was go to movie. बघा grammatically they were going to the movies. They were going to the movies म्हणतो आपण. Choose the correct conjunction to complete the sentence. I will go to the store dash dash buy some milk. 39 नंबरचा प्रश्न आहे. I will go to the store and buy some milk. बघा 39 नंबरचा प्रश्न आहे. A conjunction placed between words, phrases, clauses or sentences of equal rank, but and or आपण तिथे वापरतोय. इक्वल रँक आहे, दोन्ही समान आहे. आयडेंटिफाय द सेंटेन्स दॅट कंटेन्स एन एरर इन सब्जेक्ट वर्ब एग्रीमेंट. कुठे घोळ कुठे आहे? 40 नंबरचा प्रश्न आहे. तो घोळ काय आहे? द ग्रुप ऑफ स्टुडंट्स इज गोइंग ऑन अ फील्ड ट्रिप. बरोबर आहे. बघा नायदर द टीचर नॉर द स्टुडंट्स वेर अवेअर ऑफ द चेंज इन शेड्यूल. Each of the students has their own strength and weaknesses. My favorite color is green, but my sister prefers blue. काय म्हणते? 40 नंबरचा प्रश्न. उत्तर द्यायचंय. आता इथे each of the students has their own strength and weaknesses. इथे घोळ झालेला आहे. Each of the students has their own strength and weaknesses. इथे घोळ झालेला आहे. प्रोनाउन जे आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी घोळ झालेला आहे, लक्षात ठेवायचंय. पुढे आपण जातोय. मिसस्पेल्ड मॉडिफायर तुम्हाला विचारला आहे. मिसस्पेल्ड बघ घोळ कुठे होतोय. वॉकिंग डाऊन द स्ट्रीट द फ्लॉवर्स कॉट माय आय. आता इथे दुसरं द डॉग चेज द कॅट अक्रॉस द यार्ड ग्रोलिंग menacingly. I saw a man on the hill with the telescope. A man with the telescope was standing on the hill. Misplace modifier. कुठे चुकीचा यूज कुठे केला आहे ते तुम्हाला विचारलं. 41 नंबरचा प्रश्न आहे. वॉकिंग डाऊन द स्ट्रीट इथे जे म्हटले ना, वॉकिंग डाऊन द स्ट्रीट इज डॅंगलिंग मॉडिफायर बिकॉज इट डझंट हॅव अ क्लिअर सब्जेक्ट टू मॉडिफाय. इथे गोळे 41 उत्तर एक आला पाहिजे. प्रश्न थोडे अटके पण तुम्हाला करावे लागतील असे प्रश्न. करेक्ट वर्ड काय येईल? द स्मेल ऑफ फ्रेश बेक ब्रेड डॅश थ्रू द इयर. वॅप्स वेव्स वेवर वॅफल्स. बघा 1 नंबरचा प्रश्न आहे. द स्मेल ऑफ फ्रेश बेक ब्रेड. वॅप्ड आला पाहिजे या ठिकाणी. वॅप मीन्स टू फ्लोट और ड्रिप थ्रू द एअर. एका ठिकाणी असं आपण हवेतून उडणे वगैरे म्हणतो ना. विच इज द करेक्ट वर्ब यूज इन दिस कॉन्टेस्ट. वास म्हणतो ना आपण, स्मेल जो आहे, दरवळतो आहे, सुगंध, त्यासाठी तो शब्द आहे. WAFTS. चूज द करेक्ट सेंटेन्स दॅट युजेस पॅरलल स्ट्रक्चर. शी लाइक्स टू हाइक स्विम अँड बाइकिंग. शी लाइक्स हायकिंग स्विमिंग अँड बाइकिंग. शी लाइक्स टू हाइक स्विम अँड टू बाइक. शी लाइक्स हायकिंग टू स्विम अँड बाइकिंग. 43 नंबरचा प्रश्न आहे. शी लाइक्स हायकिंग स्विमिंग अँड बाइकिंग. The sentence uses parallel structure by using the same form of the verb for each item in the list. Parallel structure तुम्हाला विचारला आणि yes ते दुसऱ्या वाक्यात आहे. Choose the correct sentence that uses a comma correctly. Comma कुठे योग्य दिलेला आहे. She went to the store and bought bread, milk and eggs. 44 नंबरचा प्रश्न आहे. She went to the store. आता इथे स्टोअरच्या आधी अँडच्या आधी कॉमा येतोय बरं का. हे जरा थोडस नीट लक्षात घ्या. and bought bread milk and च्या पूर्वी कॉमाचं लक्षात घ्या. ते लक्षात ठेवलं ना मग तुमचं उत्तर चुकत नाही.
तुमचं उत्तर चुकत नाही. 3 नंबरचं उत्तर येते. आयडेंटिफाय द सेंटेन्स दॅट कंटेन्स अन एरर इन प्रोनाउन अटेन्स्टेंट अग्रीमेंट त्याला म्हटलेलं आहे. अँटीसिडेंट अग्रीमेंट, प्रोनाउन अँटीसिडेंट अग्रीमेंट. एरर कुठे? Each of the players on the team has their own strength and weaknesses. Neither the boys nor its coach was happy with the outcome of game. Someone left their hat on the chair in the waiting room. Everyone has their own opinion on the matter. 45 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर द्यायचंय. Each of the players on the team has their own strength and weaknesses. इथे जर बघितलं तुम्ही, each of the player on the team has their, इथे their मध्ये घोळ झालाय. इथे their मध्ये घोळ झालाय. The pronoun there is incorrect because each is a singular and requires a singular pronoun such as his or her. इथे घोळ झालाय. Neither the boys nor their coach was happy with the outcome of the game. Someone left their hat on the chair in the waiting room. Everyone has their own opinion on the matter. हे बरोबर आहे. पहिल्यामध्ये गोळ झालाय. मित्रांनो, पॅसेज दिलेला आहे. पॅसेज वाचायचा आहे, त्यावरची उत्तर सोडवायची आहेत. मला वाटतं ही पीडीएफ तुम्हाला सर्वांना भेटणार आहे अभ्यास कट्टा ॲपवर. अभ्यास कट्टा ॲपवर क्लरिकल मेन्सची सुद्धा टेस्ट सिरीज आहे, डिपार्टमेंटल मेन्सची प्रीची टेस्ट सिरीज आहे, ग्रामसेवकची बॅच आहे, क्लर्क टायपिस्टची सुद्धा मुख्य परीक्षेची बॅच आहे आणि इतर खूप सारे त्या ठिकाणचे आपण परीक्षांचे पेपर्स या ठिकाणी तुम्हाला देतोय आणि ते सोडवून घेतोय. चला, हे व्हिडिओज आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. परीक्षा जवळ आली आहे आणि मला वाटतं ते संधीचं तुम्ही सोनं करणार आहात. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. थांबतोय.